नमस्कार, मी अनुजा कुडतरकर, तरुण भारतच्या सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्हा बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूया ठळक घडामोडी. कामातील अनियमिततेबाबत ग्रामस्थांनी केलेली तक्रार याची पडताळणी करून भिरवंडेच्या सरपंच सुजाता संतोष सावंत यांना सरपंच पदावरून काढून टाकण्यात आलंय. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1951, मुंबई अधिनियम 39(1) नुसार ही कारवाई करण्यात आली आहे. भारतीय आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराजांनी 24 ऑक्टोबर 1657 रोजी ऐन दिवाळीत धनत्रयोदशीला कल्याण भिवंडी काबीज करत भारताच्या पहिल्या जहाजाची निर्मिती केली. या घटनेला 365 वर्षे पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर दुर्ग मावळा प्रतिष्ठानच्या कोकण विभागाच्या वतीने सोमवारी निवती किल्ल्यावर मराठा आरमार दिन साजरा करण्यात आला. 7 फाउंडेशन सिंधुदुर्ग आयोजित युनिक अकॅडमी कणकवलीच्या यशवंतांचा स्नेह मेळावा आणि दीपोत्सव कार्यक्रम येथील फ्लोरेट कॉलेजमध्ये झाला. जिल्ह्यातील प्रत्येक घरात किमान एक सरकारी अधिकारी होणं गरजेचं आहे आणि हेच युनिक अकॅडमीचं ध्येय आहे, असे प्रतिपादन युनिक अकॅडमीचे कणकवलीचे संचालक सचिन कोरलेकर यांनी केलं. भारतीय भ्रष्टाचार निवारण संस्थेचे कोकण विभाग CEO, अखिल भारतीय भंडारी समाज महासंघाचे उपाध्यक्ष व रेडीगावचे सुपुत्र राजन रेडकर यांची कन्या गार्गी हिचे कपोल कॉलेज मुंबईमधून बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडीज करीत असताना अभ्यासक्रमाचा एक भाग म्हणून कतार देशात होणाऱ्या फुटबॉल फिफा वर्ल्ड कप 2022 करिता मुंबईतून निवड झाली आहे. आदर्श ग्रामसेवक पुरस्कार विजेते LM नाईक स्मृती प्रित्यर्थ 7 फाउंडेशन सिंधुदुर्गच्या वतीने कुडाळ नगरपंचायतीच्या सफाई कर्मचाऱ्यांना दिवाळी निमित्त शिधा वाटप करण्यात आले. परंपरा लोकहिताची, परंपरा पारदर्शकतेची, परंपरा सुरक्षिततेची, गेल्या 25 वर्षांपासून विश्वास जपणारी, विविध सेवांद्वारे ग्राहक हित जोपासणारी परंपरा लोकमान्यची, जी ठरते सहकार क्षेत्राचा मानबिंदू आणि आपल्यासाठी आपले विश्वासू लोकमान्य. आपापसातील जुन्या वादाचा राग काढून अजय बामण सोळंके याने आपल्या राहत्या घरी येत आपल्या पत्नीच्या छातीच्या उजव्या बाजूला धारधार पात्याने वार करून जखमी केलं, अशी तक्रार जनाबाई शिवा शिंदे यांनी कुडाळ पोलिसात दिली आहे. मालवणच्या ग्रामदेवता रामेश्वर देव नारायणाच्या पालखीचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. देव रामेश्वर मंदिरकडून सुरू झालेली ही शहराच्या सीमेवरून फिरणारी परिक्रमा रात्री उशिरा म्हणजे पहाटे 2 वाजता पूर्ण झाली. ग्रामदेवता रामेश्वर व नारायणावर निस्सीम श्रद्धा ठेवणाऱ्या मालवणवासियांनी पालखी सोहळ्यात हजारोंच्या संख्येनं सहभागी होत देवतांचा आशीर्वाद घेतला. वैशाली संजय रहाटे यांनी संगमेश्वर पोलीस ठाण्यात घरातील कपाटातील सोन्याचे सुमारे 7.5 लाखांचे दागिने चोरी झाल्याची फिर्याद संगमेश्वर पोलीस ठाण्यात दिली. गजबजलेल्या संगमेश्वर बाजारपेठेत राहत्या घरातील 7.5 लाख रुपये दागिन्यांची चोरी झाल्याची फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी 24 तासाच्या आतच दागिने घरातून हस्तगत केले आहेत. रत्नागिरीच्या मांडवी समुद्र किनारी लाटांसोबत पैसे वाहत आल्याचा आश्चर्यकारक प्रकार गुरुवारी सकाळी घडला. सुरुवातीला नकली वाटणाऱ्या या नोटा खऱ्या असल्याचे समजताच स्थानिकांनी या नोटा जमवण्यासाठी अक्षरशः झुंबड घातली. जमेल तितक्या नोटा जमवून घेण्याचा प्रयत्न लोकांकडून करण्यात आला. दरम्यान या नोटा नेमक्या कोठून आल्या याबाबत माहिती मिळू शकली नाही. ऐन दिवाळी सणात संगमेश्वर तालुक्यातील धामापूर, सरंद आणि बुरंबाड या 3 गावातील ग्राम मंदिरे चोरट्यांनी फोडली असून दानपेटी फोडली असून चोरट्यांनी रोख रक्कम लंपास केली आहे. चोरी करण्यासाठी आलेले चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून पोलीस तपास करत आहेत. सविस्तर माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा तरुण भारत न्यूज चॅनल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी दररोज वाचा दैनिक तरुण भारत. शुभरात्री.